नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। तर मित्रांनो, बऱ्याच जणांना सर्दी, खोकला, बदलत्या वातावरणामुळे तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन होत असतं। तर या सर्वांपासून वाचण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जर हा उपाय तुम्ही एक वेळेस जरी केला तर तुमची सर्दी असू द्या, खोकला असू द्या किंवा तुम्हाला वारंवार येणारी शारीरिक दुर्बलता असू द्या, ह्या सर्व समस्येपासून कायमस्वरूपी सुटका मिळवण्यासाठी, त्याचप्रमाणे तुम्हाला जो लागलेला चष्मा आहे तो चष्मा पूर्णपणे निघून जाण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, जर एक वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर दरदरून तुम्हाला घाम येईल आणि घामावाटे तुमची जी ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी तुम्हाला हा अतिशय साधा सोपा उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे। तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा आहे, लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रमाण किती घ्यायचं आहे आणि हा उपाय तयार करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता लागणार आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे। त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर कृपया सबस्क्राइब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया लाईक करत चला, आणि कारण तुमच्या एका लाईकमुळे मला अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते। चला तर कृतीला सुरुवात। औषध बनवण्यासाठी आपल्याला फक्त आपल्या घरामधील 3 गोष्टीची आवश्यकता लागणार आहे। सर्वात प्रथम लागणार आहे आपल्याला आलं, काही ठिकाणी याला अद्रक देखील म्हणतात। दुसरा जो महत्त्वाचा घटक लागणार आहे मसाल्यामधील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे लवंग, आणि तिसरा जो घटक आपल्याला या ठिकाणी लागणार आहे काळी मिरी, आणि सहजपणे आपल्या घरामध्ये उपलब्ध होणारे हे घटक आहे। तर सुरुवातीला काय करायचंय, आल्याचा साधारण एवढा तुकडा घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थितपणे काय करून घ्यायचंय की याच्या वरची जी साल असते ती साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे। साल काढून घेतल्यानंतर साधारणतः अशा पद्धतीमध्ये, तर त्याचे 5 ते 6 अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आपण स्लाइस तयार करतो त्या पद्धतीमध्ये काय करायचंय आपल्याला, हे आलं व्यवस्थितपणे कापून घ्यायचं आहे। पाहू शकता मी स्लाइस पद्धतीमध्ये कापून घेतलेलं आहे। दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे लवंग। आपल्याला लवंग साधारणतः 5 घ्यायच्या आहेत की त्या लवंग अशा पद्धतीच्या पाहिजेत की त्यांना जे समोर जे मिऱ्यासारखं फूल आलेलं पाहिजे। जर त्याचं फूल नसेल तर अशा लवंगांचा आपल्याला काही उपयोग होणार नाही। तर अशा लवंग आपल्याला 5 घ्यायच्या आहेत। आणि सर्वात शेवटचा म्हणजे काळी मिरी। ही काळी मिरी आपल्याला साधारणतः 10 काळी मिरी घ्यायची आहे। मी या ठिकाणी 10 काळी मिरी घेतलेली आहेत। तर हे सर्व जे घटक आहेत ते आपल्याला तव्यावरती व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचे आहेत। महत्त्वाचा घटक आपल्याला आलं दोन्ही साईडनं व्यवस्थितपणे काय करायचंय, भाजून घ्यायचं आहे। जोपर्यंत ते व्यवस्थितपणे भाजत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचंय, हे अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे। तर हे व्यवस्थितपणे भाजलेलं आहे। तर हे भाजलेलं आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचं आहे। त्यानंतर आपला जो गॅस आहे तो बंद करून द्या, कारण तवा ऑलरेडी आपला गरम झालेला आहे। तर यामध्ये आपल्याला 5 लवंग व्यवस्थितपणे ऍड करायच्या आहेत, त्या पण आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायच्या आहेत। जोपर्यंत याचा कलर फुगत नाही, जोपर्यंत ह्या फुलत नाहीत, म्हणजे लवंग आहे त्याच्यापेक्षा याचा जो आकार आहे तो मोठा होतो आणि व्यवस्थितपणे लवंग फुलत असतात। लवंग व्यवस्थितपणे भाजलेले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला जी काळी मिरी आहेत, जी आपण 10 काळी मिरी घेतलेली आहेत, ती काळी मिरी देखील आपल्याला काय करायचे, भाजून घ्यायची आहेत। जोपर्यंत याचा व्यवस्थित खमंग वास येत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजायची आहेत। मिरी देखील व्यवस्थितपणे भाजल्या गेलेली आहेत, ही आपण काढून घेऊयात। मित्रांनो, लवंग आणि काळी मिरी याची मी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे, आणि जे आलं किंवा अद्रक आहे ते काय केलेलं आपण व्यवस्थितपणे बारीक त्याला खिसून घेतलेलं आहे किंवा त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे। तर याचा वापर कसा करायचा मित्रांनो, तर 6 महिन्याच्या बाळासाठी, जर बाळ 6 महिने ते 5 वर्षे वयोगटातील असेल तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला चिमूटभर ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ती घ्यायची आहे। आणि साधारणतः हे घेतल्यानंतर यामध्ये साधारणतः काय करायचं आहे, अर्धा चमचा इतपत काय करायचं आहे, मध मिक्स करायचं आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि मुलांना हे चाटण्यासाठी द्यायचं आहे। जर एक वेळेसच हा उपाय केला तर तुम्हाला काय करायचंय, हे चाटण्याच्या अगोदर, हे चाटल्यानंतर मुलाला काय करायचंय, थोडंसं कोमट पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे। तर फक्त एक वेळेस हा उपाय केल्याने खोकला आहे तो चुटकीसरशी बरा होण्यास मदत होते।
त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला काय करायचे 5 वर्षापासून तर म्हाताऱ्यापर्यंत तुम्हाला जे वयोगट असतील किंवा 5 वर्षाच्या वरील कोणती व्यक्ती असू द्या त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा जे आहे ते मध घ्यायचं आहे। यामध्ये चिमूटभर आपण जे मिश्रण तयार केलेले आहे हे मिक्स करायचं आहे आणि यामध्येच तुम्हाला काय करायचं आहे आपण जे आलं बारीक पेस्ट तयार केलेली आहे याचे 7 ते 8 काय करायचे थेंब आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत। तर मित्रांनो यामध्ये मी 7 ते 8 थेंब काय करणार आहे ऍड करणार आहे आणि ऍड केल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचं सेवन करायचं आहे। यानंतर तुम्हाला अर्धा ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे। तर मित्रांनो याच्या सेवनाने तुमची जी सर्दी असू द्या खोकला असू द्या त्याचप्रमाणे वारंवार शरीरामध्ये कफ छातीमध्ये कफ तयार होत असेल तो कफ निघून जाण्यासाठी हा एकदम साधा सोपा उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगितला आहे। तर मित्रांनो मी आशा करतो की लहान मुलापासून ते म्हातार वयापर्यंतच्या ज्यांना जुखाम सर्दी किंवा अंग भरून येणे अशा ज्या समस्या जाणवत असतील या समस्येपासून कायमस्वरूपी सुटका मिळवण्यासाठी हा उपाय करा। तर मित्रांनो मी आशा करतो की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।